प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या विंग्स ऑफ फिजिक्स या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सीईटी नीट साठी शॉर्ट ट्रिकचे व्हिडिओ बघतो आहोत आणि आजचा व्हिडिओ नंबर आहे 8. आता बघा, 7व्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, ग्रॅव्हिटेशनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर आपली ग्रॅव्हिटी जीएच दॅट इज इक्वल टू जी बाय 16 झाली तर किती हाईट येते. तर हाईट येते एच दॅट इज इक्वल टू 3R येते, असं तुम्हाला चार्ट सांगितला होता. आणि लगेच हा एमसीक्यू 3 मेच्या शिफ्ट मध्ये लगेच विचारला गेला. बघा म्हणजे शॉर्टकट ट्रिक्सचा कसा उपयोग होतो ते. तर हे जर तुम्ही व्यवस्थित पाहिले असेल तर तुम्हाला एकाच मिनिटामध्ये त्याचा उपयोग झाला असता. तर बघा, तसंच आता आजचे जे पाहणार आहे, आजचा जो चॅप्टर आहे, तर चॅप्टर आहे थर्मोडायनॅमिक्स. आणि त्याच्यावर सुद्धा आता 2024 प्रश्न पडलेला आहे आणि म्हणून मी त्याचा पण लगेच व्हिडिओ करायला घेतला की सोडवायला खूप सोपं आहे, फक्त ट्रिक कळली पाहिजे. मग आता कन्सेप्ट आहे बघा, चॅप्टर आहे थर्मोडायनॅमिक्स आणि कन्सेप्ट आहे इफिशियन्सी ऑफ हीट इंजिन. याच्यावर नीटलाही प्रश्न पडतो आणि सीईटीलाही त्याच्यावर प्रश्न पडतो, तर राहिलेल्या शिफ्टवाल्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो म्हणून काळजीपूर्वक बघा. आता बघा, हे हीट इंजिन आहे आणि ह्या हीट इंजिनचा हा सोर्स आहे किंवा हॉट रिझर्वायर आहे अँड इट इज ऑलवेज मेंटेन ऍट व्हेरी हाय टेम्परेचर, कॉन्स्टंट हाय टेम्परेचर. आणि हे सिंक आहे किंवा त्यालाच आपण कोल्ड रिझर्वायर म्हणतो अँड इट इज मेंटेन ऍट कॉन्स्टंट व्हेरी लो टेम्परेचर. तर सोर्सचं टेम्परेचर त्याला टीएच म्हणतो किंवा कधी कधी त्याला T1 असं पण म्हणतात आणि सिंकचं टेम्परेचर त्याला TC म्हणतात किंवा T2 असं म्हणतात. आणि बघा, ही QH ही हीट ऍब्सॉर्ब आहे. ऍब्सॉर्ब केलेली हीट दोन कामाला वापरली जाते, वर्क डन आणि हीट रिजेक्टेड. आलं का लक्षात? तर असं आपण हीट इंजिन मध्ये शिकलेलं आहे. आणि हीट इंजिनची जी इफिशियन्सी आहे त्याचा पहिला फॉर्म्युला असतो आउटपुट डिव्हायडेड बाय इनपुट. आता हे आउटपुट असतं आणि हे डिव्हायडेड बाय इनपुट असतं आणि हा दोन्ही सारख्या क्वांटिटीचा भागाकार असल्यामुळं याला युनिट नसतं. हा पहिला फॉर्म्युला. आणि दुसरा फॉर्म्युला या टेम्परेचरशी रिलेट आहे. बघा, इफिशियन्सी इटा दॅट इज इक्वल टू 1 - TC/TH किंवा त्यालाच आपण म्हणू शकतो 1 - T2/T1. आता टीसी म्हणजे टेम्परेचर ऑफ सिंक किंवा कोल्ड रिझर्वायर आणि टीएच म्हणजे टेम्परेचर ऑफ सोर्स ऑर हॉट रिझर्वायर. इथपर्यंत समजलं? आता ट्रिक काय बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला ह्या हीट इंजिनची इफिशियन्सी 50% दिलेली असते, काय 50% दिलेली असते, आणि सोर्सचं टेम्परेचर जर 1000 दिलं असेल लवायानो, 1000 डिग्री केल्विन, दोन्ही टेम्परेचर नेहमी केल्विन मध्ये घ्यायचे ही पहिली गोष्ट, आणि 1000 दिलं असेल ना 50% इफिशियन्सी, तर याचं त्याच्या निम्मं करायचं 500 केल्विन. समजलं का? एवढी सोपी ट्रिक आहे. आता जर समजा हे 800 दिलं, हे किती दिलं 800 दिलं, सोर्सचं टेम्परेचर 800 केल्विन, तर हे डोळे झाकून किती असतं 400 केल्विन असतं. हे 600 दिलं तर हे किती असतं 300 असतं. आणि याचा उपयोग करून बघा, नीटला आलेला प्रश्न आहे 4 मार्काला 2023, तर बघू काय आहे आणि एका सेकंदात कसं उत्तर देता येतं ते. आता बघा, एक कार्नोट इंजिन हॅज अन इफिशियन्सी ऑफ 50%. हे फक्त कधी 50% असल्यावरच, 50% वेन इट सोर्स इज अ टेम्परेचर ऑफ 327 डिग्री. सोर्सचं टेम्परेचर 327 डिग्री सेल्सिअस दिलं, पण पहिली कंडिशन काय ते कशात पाहिजे, केल्विन मध्ये पाहिजे. आणि मग काय विचारलं, द टेम्परेचर ऑफ सिंक इज. आता बघा, टेम्परेचर ऑफ तुमच्या जे काही सोर्सचं टेम्परेचर आहे 327 आहे, त्याच्यात 273 मिळवले म्हणजे 600 झालं. मग हे 600 झालं तर हे 300 झालं. मग आता तुम्हाला सिंकचं टेम्परेचर मिळालं 300, पण ऑप्शन कशात दिलेले, डिग्री सेल्सिअस मध्ये, आणि म्हणून आपण त्याच्यातून 273 काय केले, वजा केले, आणि उत्तर आलं आपलं 27 डिग्री सेल्सिअस. एवढ्या सोप्या पद्धतीने सोडवता येतं. आता 2024 सीईटीला कसा प्रश्न आला आणि हाच प्रश्न नीटला पण कसा आलेला आहे, याचा अर्धा भाग तिथे वापरलेला आहे आणि पुढे कसं सोडवायचं ते आता आपण बघू. प्रश्न असा आहे बघा, ए कार्नोट इंजिन विथ इफिशियन्सी 50% टेक्स हीट फ्रॉम ए सोर्स ऍट 600 डिग्री केल्विन. सोर्सचं टेम्परेचर 600 केल्विन दिलेलं आहे आणि 50% इफिशियन्सी आहे, म्हणजे सिंकचं टेम्परेचर 300 आलं. ही गोष्ट तर तुम्हाला एका मिनिटात कळाली. आता पुढे काय म्हटलंय बघा, इन ऑर्डर टू इन्क्रीज द इफिशियन्सी ऑफ 70%. आता आपल्याला इफिशियन्सी किती इन्क्रीज करायची आहे,
तर 70% इन्क्रीज करायची आहे. तर 70% किपिंग द टेम्परेचर ऑफ सिंक सेम, सिंकचं टेम्परेचर एवढंच ठेवायचंय. तर आता बघा सिंकचं टेम्परेचर 300 आपल्याला तेवढंच ठेवायचंय. आणि काय शोधायचंय, द न्यू टेम्परेचर ऑफ द सोर्स विल बी, सोर्सचं टेम्परेचर शोधायचंय. समजलं का? मग आता बघा आपल्याला ऑप्शन दिलेत, ऑप्शन ए 900 केल्विन, ऑप्शन बी 300 केल्विन, ऑप्शन सी 1000 केल्विन आणि ऑप्शन डी 360 केल्विन. मग आता 70% इफिशियन्सीला काय झालं, 70/100, 1 minus. आता टीसीचं टेम्परेचर तेच ठेवायचंय 300 आणि टीएच शोधायचंय. मग आता बघा याला अरेंज केलं, हे झाले 0.7, हे मायनसचे इकडे आले प्लस झाले, हे 1 minus 0.7 म्हणजे 0.3 झाले, 0.3 म्हणजे 3/10. मग टीएच बरोबर आता याला ट्रान्सफर केलं तर 300 × 10 हे गुणिले 10/3 हे आले 100, 100/10 म्हणजे 1000 केल्विन. बघा किती सोप्या पद्धतीने सोडवता आलेला आहे हा प्रश्न. 24 एप्रिल 2024 सीईटीच्या सेकंड शिफ्टला विचारला गेलेला आहे, म्हणजे अजूनही शिफ्टला रिपीट होऊ शकतो. आणि आता बघा आपण नीटला आलेला याच्यावरचा प्रश्न पाहणार आहे, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की कसं सोडवायचं ते. तर आता नीटला हा 4 मार्काला विचारला जातो आणि सीईटीला हा 1 मार्काला विचारला जातो. थोडासा लेंदी आहे सोडवायला पण एकदम सोपा आहे. प्रश्न असा आहे बघा, द इफिशियन्सी ऑफ कार्नॉट इंजिन इज 50% अँड टेम्परेचर ऑफ द सिंक इज, आता बघा सिंकचं टेम्परेचर दिलंय 500 केल्विन, म्हणजे तुमच्या सोर्सचं टेम्परेचर काय झालं, तर त्याच्या दुप्पट म्हणजे हॉट रिझर्वायरचं टेम्परेचर 1000 केल्विन झालं. एवढी गोष्ट तुम्हाला 50% कळाली. आता इफ टेम्परेचर ऑफ सोर्स इज केप्ट कॉन्स्टंट, आता हे टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवले, टेम्परेचर ऑफ सोर्स इज केप्ट कॉन्स्टंट अँड इट्स इफिशियन्सी इज रेस्ड टू 60%, आता इफिशियन्सी 60% दिली, देन द रिक्वायर्ड टेम्परेचर ऑफ द सिंक विल बी, आता सिंकचं टेम्परेचर काढायचंय आणि सोर्सचं टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवले. फॉर्म्युला असा झाला. आता मग आता हे 0.6 आहे, हे 1 आहे, याला इकडे आणले, हे मायनसचे प्लस झाले आणि 1 minus 0.6 म्हणजे 0.4 झाले, म्हणजेच 4/10. मग टीसी बरोबर आता हे 10 तिकडे ट्रान्सफर झाले, हे 1000 हे तिकडे ट्रान्सफर झाले. 1000 × 4/10, 100 × 4 मीन्स काय टेम्परेचर आलं तुमचं, 400 केल्विन. तर या पद्धतीने सिंकचं टेम्परेचर किती आलं, 400 केल्विन. इतकं सोपं आहे की जो सी ऑप्शन आहे आणि जो AIPMT म्हणजेच नीटला 2002 चार मार्कासाठी आलेला आहे. तर या पद्धतीने 50% इफिशियन्सीचा उपयोग करून सोडवायचंय. मला खात्री आहे तुम्हाला ही ट्रिक आवडली असणार आहे. जर ट्रिक आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. ऑल द बेस्ट फॉर युअर अपकमिंग एक्झाम अँड थँक्यू फॉर वॉचिंग दिस होल व्हिडिओ.